हा. त्याच्यानंतर मँगलोरियन लॉबस्टर आणि रोझालिन चिकन कबाब. चिकन अंगारा कबाब हे बघा एकदम खाली आग पेटलेले अंगारा आहात खाली. त्यांना सांग ह्योच लॉबस्टर आमका हो म्हणून. लॉबस्टर आणि पापलेट. आणि ह्या पापलेट आमका देवा. प्रॉन्सचा पिठला आहे हा. वा मस्त गरगरीत आहे अगदी. ह्यो केक आम्ही डेडिकेट करतो आमच्या 3,03,000 स्वीट फॅमिली मेंबर का आमच्या. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी आम्ही अनंतमकार हो किलो, तुम्ही सर्व व्हिडिओ वगैरे बघितला असाल, सर्व प्रेम वगैरे दिलाच आमच्या व्हिडिओंका. आणि मंडळी या शिफ्टिंगच्याच धामधुमीत आमचे 3 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि त्याच्यामुळे सेलिब्रेशन वगैरे केक वगैरे कापूक आमका भेटलो नाही. आज आमका सर्वांका सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही ठरवलं की डोंबिवली सिरीज पण चालू आहे, त्यामुळे डोंबिवलीच्या हॉटेलला आम्ही दाखवतो. त्यामुळे एखाद्या डोंबिवलीच्या चांगल्या हॉटेलमध्ये जायचा आणि आपला सेलिब्रेशन करायचा आणि ते मासे वगैरे खायचे आणि 300 केचा सेलिब्रेशन करायचा. त्याच्यासाठी आम्ही निवडलो मालवण तडका, कारण ह्यो डोंबिवलीचा एक मोठा हॉटेल आहे आणि चांगला हॉटेल आणि आम्ही थंय गेलो नाही. हां, रील्स वगैरे लय बघितलं होतं, त्यामुळे आणि आमका थंय जाऊची लय इच्छा होती, त्यामुळे आता आम्ही जात होतोय. तर तुमका पण एक डोंबिवलीचा नवीन हॉटेल कळात. लेट्स गो गाईज, मालवण तडका. आता मजबूत तडका देणार आहोत आम्ही. चला लेट्स गो गाईज. मंडळी हाय गरडा सर्कल आणि त्याच्या समोरच हाय उजव्या साईडला मालवण तडका ह्या बघा. तर ह्या मालवण तडका आम्ही जातो, लिफ्टने वरती जाऊचा. चला हँड टू हँड. तर मंडळी आम्ही येऊन पोचलो मालवण तडका आणि देणार आहोत जबरदस्त दणका. तर फायनली आता आतमध्ये जातो आम्ही. लय मोठा आहे हा, जबरदस्त मोठा स्पाइस अगदी. ह्यांच्याने हाही जागा अडवल्याने म्हणजे जागा भरपूरच हा, तुम्ही बघू शकता. असं आहे, जागेची काय कमी नाही. आणि इंटेरियर वगैरे एवढा भारी वाटता ना, एकदम हायफाय वाटता. आमचा लय दिवसाचं स्वप्न होता हाही यावचा. आणि हाय तुम्ही IPL पण बघू शकतास, मॅची वगैरे बघू शकतास. आणि हायसून व्ह्यू पण मस्त आमच्या डोंबिवलीचं. खरंच भारी आहे, म्हणजे एवढा आईस्पाईस आम्ही काही बघितलं नव्हतं डोंबिवलीत तरी. काय ते ऑर्डर द्यावा. चला लवकर. मेनू कार्ड बघा, आणि ह्यांचं मेनू कार्ड ऑनलाईन आहे बघा. सी फूड आयटम वगैरे. आपण थाळी नाही, थाळी नाही वेगवेगळ्या घेऊ, पण बाकी वेगळ्या वेगळ्या तुम्ही घेऊ शकता आला कार्ड. मला वाटतं ह्यांचा प्रीमियममध्ये मोडता वाटतं. सगळे फिश घेऊया. हां, हे प्लॅटरच घेऊया ना, सर्वच मिळत आपल्या. जे प्लॅटर घेऊया, कारण आपण काही जातो ना प्लॅटरमध्ये कसं सर्वच मिळतं खाऊ का. तर आपण बरेच दिवस खालो नाही आहोत, लॉबस्टर पण घेऊया. ओके. तर मंडळी आता लाईटी बिटी लायल्या नाही, मग अशी आम्ही काळोखा दिलो, आता लाईटी लावल्याने. मेन म्हणजे काय, आम्ही आता हे वॉशरूम का गेलो, हे बघ असले वॉशरूम म्हणजे एकदम नीट अँड क्लीन. हे बघा, लेडीजसाठी जेंट्ससाठी आणि पाण्यासाठी पण हे बघा. अच्छा. हां, हे हात लावून असं चालू शकतात. आणि ती भांडी पण एवढं भारी आहे ना, तेव्हा सोन्याची भांडी आहेत असं वाटतं अक्षरशः. म्हणजे हां, हे तर भारीच आहे. आम्ही बिग फिश का गेलो होतो तेव्हा तिकडचा वॉशरूम भारी होता, आणि त्याच्यानंतर आता आम्ही हळीलो तर एवढा मेन्स म्हणा किंवा बाकीचा स्पेस एवढा खयच ना, जबरदस्त. आणि तर हा हॉल पण आहे, हॉल पण ते पण पार्टी वगैरे असतात छोटी किंवा अॅनिव्हर्सरी पार्टी, त्याच्यासाठी जबरदस्त ही जागा. आणि ह्याचं जेवण तर तुमका माहिती आहे. आणि भांडी बघा कसली आहेत ती. भांडी स्वच्छता, लुक, इंटेरियर त्यामुळे डोंबिवलीतला ॲम्बियन्सला एक नंबर आहे हॉटेल. ॲम्बियन्स एक नंबर, स्पेस. तर मंडळी हे सर्व मासे आणून ठेवल्याने काय हवा तर हे बघायचा आणि सांगायचा काय फ्रेश. आता लॉबस्टर हवा. अरे बापरे, अरे कोलंबी बघ एवढी आहे ते, आई शपथ. म्हणजे भारी आहे ना, हे फ्रेश आहेत की नाही बघायचा
आणि नंतर ऑर्डर द्यायचा. तेंगा सांग ह्योच लॉबस्टर आमका हो म्हणून, लॉबस्टर आणि पापलेट. आणि ह्या पापलेट आमका देवा. फिश प्लॅटरच देवा ना सगळं करून. हां, फिश प्लॅटरच देवा आमका. हे सर्वच देवा आमका. या घाबरला आता हाणून दिलं तर खाशील बरोबर. हा, आणि आता भीती वाटतं. मोठा लॉबस्टर ह्यो बघा, आणि बाकी पण हे कोलंबी पण लय. मंडळी फायनली आमचे सर्व स्टार्टर हे इलेले आहेत. तर तुम्ही हे बघू शकता. फिश प्लॅटर हा, त्याच्यानंतर मँगलोरियन लॉबस्टर हा, आणि रोझालिन चिकन कबाब आणि टॉस सॅलड. तर असा ह्या आमचा भरगतचा अगदी स्टार्टर इलेला. स्टार्टर वेगळे, सर्व स्टार्टर आज वेगळे आहेत. आणि ही पार्टी दणकट पार्टी आहे. आणि आज आमका असा फील वाटता की आपण बॅस्टियन का इल्लो. अक्षरशः प्लेटी बिटी तसेच आहेत, बॅस्टियन सारखेच आहेत. आणि थंय एक तो प्लेटी वाजवता. भूक लागली आहे का? हो हो हो, रुजाली कबाब. तर मंडळी हे स्टार्टर खरंच भारी आहेत. आता आम्ही जास्त शूट नाही करत, खाऊ घेतो आम्ही. चला, हे प्रॉन्स बटर गार्लिक घेतलं आहे. आई शपथ लय भारी लागलं. आणि हे रावस, आणि ह्यो हा ना, ह्यो रावस टिक्का. ह्यो बघा, ह्यो रावस टिक्का. त्याच्यानंतर हे प्रॉन्स बटर गार्लिक हा, हे बघा एवढे भारी लागतात ना. आणि हे मला वाटतं बोंबील. आणि हे स्क्विड, हे डीप फ्राय केलेलं आहे. आणि हे तवा फ्राय आहे. हे डीप फ्राय आहे आणि हे तवा फ्राय. तर तवा फ्राय मी घेतो आहे. आणि हे बटर गार्लिक मला ना लयच आवडलं. हे बघा एवढे टेस्टी लागतात ना. भावी घे, तुला काय आवडलं? हवी घे काय. हवी म्हटलं तुझं शूटिंग चालू, आम्ही मध्येच नको. जे घे, तुका काय हवं आता घे, तुला घे काय ते. हे स्पून घे ना. लय वाजल्या, सुरुवात करा. काय घेतं जिया? कन्फ्यूज झाला कारण लय आहे सर. आता नाही घे जिया. आता नाही घे ना. आणि हय आम्ही टॉस सॅलड मागवला. 3 प्रकारच्या चटण्या आहेत, ग्रीन, लाल आणि पिवळी. पिवळी देत ना, हयच पिवळी देतात ना. हे पुदिना, पुदिनाची फ्रेश एकदम चटणी आहे. आणि ह्यो रावस टिक्का पुदिना सोबत लय भारी लागतात. भावी काय आवडलं? तर मॅच चालू आहे. काय चांगलं आहे? हे प्रॉन्स बटर गार्लिक आहे ना. प्रॉन्स बटर गार्लिक. आई शपथ भारी आहे. हे रावस चिली आहे. आणि हे रावस टिक्का आहे. हां, रावस रावस चिली टिक्का. आपका टिक्का, प्रॉन्स तवा, प्रॉन्स कुली वाला, सुरमई, प्रॉन्स बटर गार्लिक, बोंबील रवा, स्क्वीड, गोल्डन फ्राय, तंदुरी, पॉम्फ्रेट तंदुरी. हां, हा, ते तुकडे केल्यामुळे कळलं हां, नाही. हे रावसचे आहे. रावस चिली. रावस चिल्ली हे भारी लागतात, एकदम भारी आहे. तर म्हणजे मी आता मागवलो चिकन अंगारा कबाब. हे बघा एकदम खाली आग पेटलेले अंगारा आहात खाली, कोयला अगदी. हे बघा एकदम स्मोकी फ्लेवरमध्ये. आणि कसे दिसतात बघ, कसे यम्मी दिसतात एकदम गरमागरम. हा, आणि खाली आग पेटवलेली आहे, कोळसे टाकलेले आहेत. हो सर्वात म्हणजे चिकन अंगारा आतापर्यंत सर्वात भारी ह्या वाटला मला. म्हणजे ह्याचा भांडा गरम नाही ना. गरम असते. काय हे गरम नाही वाटता. पोकळ आता खाली. खाली पोकळा. स्पून ते काढायला गरम आहे. चिकन अंगारा कबाब पहिला मी काढते आहे. गरमागरम चिकन अंगारा कबाब. गरम लय यार. हो ना, तोंड भाजला. लय गरम हा. भट्टीतनं काढलास ना ह्याच्या. होय. भाऊया पाणी पाहिजे खायचं. तोंड तुला पाहिजे चिकन अंगारा? ग्लासा पण बघ कुठली असती. नाही, सगळा युनिक आहे. भांडी बिंडी प्लेटी ग्लास. तर मंडळी हे सर्व आहे ना युनिक आहे. चिकन अंगारा म्हणा, फिश प्लॅटर म्हणा, रावस चिली. रावस चिली आता खाता कशी लागतात. मस्त टेस्टी. एक नंबर सर्व आयटम. काय वाजी या तुका? घे उचल, पार्टी आपले 300 घ्यायची. मी काय चल ना. ह्या काय रावस तंदुरी ना.
आणि ही खाता रावस चिली. रावस चिली एक नंबर आहे. हे लहान पोरांसाठी. हां हे काय त्या गोल्डन फ्राय काहीतरी स्क्वीड. स्क्वीड म्हणजे महाकूल असतात ना ते. हां माकूल गोल्डन फ्राय केलेले. या कसे लागतात बघ ना. हे बघा आतमध्ये. हां रे क्रिस्पी आहे एकदम. व्हाईट आहे आणि आतमधून व्हाईट आहे आणि बाहेरचं गोल्डन. भावी तुका काय आवडला ते प्रॉन्स. प्रॉन्स जिंजर गार्लिक बटर गार्लिक आहे. जिंजर गार्लिक का मी पण मॅड केलं आहे. बटर गार्लिक प्रॉन्स बटर गार्लिक आणि हे रावस चिली हे खतरनाक आयटम आहे त्याच्यात. तरी आम्ही सुरमई का हात नाही लावलो. थंड झाला आता. पापलेट आणि खेकडा पण खाऊचो आज. तर दीपाली आहे पापलेट खाता. पापलेट तंदुरी म्हणजे या बऱ्यापैकी आम्ही खाली केलं. आता फक्त सुरमई खाऊची आहे. खेकडो घेता आता खेकडो घेतल्या ना आणि डेंगो तोडता जियाचा ह्या मोठा काम हा हे घे तुका. कोण तोडतात? हां ते का क्रॅप कटर ते 2 क्रॅप कटर आहे. स्पर्धा लावूया. लावा ताकद कोण तोडता बघूया पहिलो. हां शाबास जिया. हा टी शर्ट हे करून टाक. लाल करून टाक एकदम. काय नाही भावी तू पण पांढरा टी शर्ट करून टाक. काय आहे मासे खाऊन काय उपयोग आहे यांचा. डेंगू एक तुटत नाही 6 गोड डेंगा आज नाही होणार. जिया काय जमला नाही आता आवाज तोडून देता डेंगू. आता औषध जमता काय बघूया. शाबाश लावा ताकात. नाही लय कडक त्यांचे मजबूत. मी तोडला घालून तोडला. त्याच्यावर आपट नाही तर मार काहीतरी त्याच्यात काय सुरक्षा करते तो. काय मार त्याच्या नाही तर तसं नाही तुटणार. दीपाली आडवच ठेव. हा लाव. मंडळी भलो मोठो लॉबस्टर हय इलेलो हा आणि हय तिगवल्याने कार्यक्रम करून घेतलेलो हा. हो बघा कसा लागतं भावी. आणि हे बघ अगदी 3 चटणी 3 कलरफुल अगदी. वा मजा आहे. कसे लागतात चव. चटणी बरोबर भारी लागतात. पुदिनाची चटणी आहे ना ती एकदम फ्रेश आहे. आणि लॉबस्टर पण केवढं मोठं आहे हो बघा. व्हिडिओ छोटं वाटता पण लय मोठं हा लॉबस्टर. आणि त्याच्याबरोबर सॅलड पण दिलेला हा बघा. डेकोरेशन भारी आहे. डेकोरेशन भारी आहे. प्लेटिंग म्हणतात ना बघूनच भूक लागत. बघूनच भूकला हो खरंच भारी आहे. आणि टेस्ट पण आहे. आणि हे बघा ह्याचा डेकोरेशन वेगळा आहे. हे बघा म्हणजे हा या रोजाली कबाब आणि ह्याच्यात ना स्टफिंग आहे. ही बघा चिकनची स्टफिंग आहे आणि चिकन आहे. म्हणजे हे वेगळाच लागता जबरदस्त. तिला असतं कधी नक्की मागवा. आणि पुदिना चटणी बरोबर तर लय भारी लागतं. चिकन खावतो ना रोजाली कबाब नक्की मागवा. त्यांचा काय चालला काय काय बोलताच काय तो विसरव मी काय बोलतात. यांचे इशारे चालू असतात ना माहीत नाही तुमका. मॅच लागली या फक्त कोणाची मॅच लागली सांगता. थाळी भेटतच नाही. थाळी हे मुंबई इंडियन्स झालेली मॅच असं. हां झालेली मॅच लागली. हां झालेली लागली म्हणजे मॅच असली का बरा येऊन बसायचं. हो तर मंडळी ॲम्बियन्स आणि फूड आणि वेगळे फूड म्हणजे रोजचे आपण ते तंदुरी हां थाली तवा फ्राय असं नाही आहे. हे वेगवेगळे आहेत. आणि व्हेजमध्ये पण लय ऑप्शन आहेत. आता आम्ही नाही घेतलो म्हणून. आता व्हेजमध्ये पण असं वेगवेगळे नावं किंवा त्यांची काय वेगळीच आहेत. आणि लय भारी आहे. तुम्ही ऑनलाईन पण त्यांचे हे बघू शकता मेनू कार्ड चेक करू शकता. मालवण तडकाचे इंस्टाग्रामवर पेज आता हे व्हिडिओ बघू शकता. हे रोजाले कबाब घेवा खरंच लय भारी. स्टार्टर खाऊन तर पोट तर जाम झाला. फक्त आमका आता राईस खाऊचं होतो म्हणून आम्ही हे काय मागवलं इंद्रायणी राईस इंद्रायणी राईस नीर डोसा
पातळ होतं. पातळच एकदम. आणि हा प्रॉन्सचा तिकला आहे हा. वा मस्त गरगरीत आहे अगदी. आणि ह्यो कोलंबी भात. हां कोलंबी भात मागवलो. तर आता आम्ही खातो. कोलंबी राईस माका दे, मस्तपैकी खातो आणि आपले ताटपाय करतो. घराकडे जेवतो असं वाटतं. त्या प्रॉन्स तिकला जबरदस्त वाटता. आणि त्याच्याबरोबर इंद्रायणी राईस. सोलकढी पण एक नंबर. स्वीट फॅमिली 300K सेलिब्रेशन. 303 झाले. 303 झाले म्हणजे शुभ आकडो हा 303. म्हणजे आजच्या दिवसात हा 303 हा. आणि फॉलोअर्स आमचे लय म्हणजे सबस्क्रायबर आमचे खूप स्लो वाढतात. तुम्ही 10 दिवसांनी पण बघितलं असाल तरी 303च असणार. आणि कमेंट करून सांगा तुम्ही बघता व्हिडिओ तेव्हा किती 303K काय जास्त. वाढ. आणि तुम्ही सबस्क्राईब करून 304 करा. चला तर हीच आमची खरी सेलिब्रेशन होत आमचं. लाख लोकांनी आमका सबस्क्राईब केलं आणि त्यांचे मनापासून आभार. 3,000 लोकांनी जे सबस्क्राईब केलं आहे आमका. आणि खूप आभार. आणि तुमच्यामुळेच आम्ही या वेगवेगळ्या हॉटेलमध्ये आम्ही येतो. आमका मान सन्मान मिळता तो फक्त तुमच्या आणि तुमच्यामुळे. आणि हो केक आम्ही डेडिकेट करतो आमच्या 3,03,000 स्वीट फॅमिली मेंबर का आमच्या. मंडळी यावा खाऊ का असेच दर वर्षा का 100 क्रिया आमचे वाढत जाऊ देत. एक लाख नाही मग दर महिन्याला जे आमचा खायत नाही भावी आमचा सर्व अक्का खायत. तर मंडळी चला आम्ही आता निघतो. हॉटेलचे काय डिटेल्स असतील ते आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. आणि नक्की एकदा ट्राय करा. पर्सनली आमका लय आवडला. मालवण तडका खरंच जबरदस्त आहे. हे अंगा मासार पाडवू नको. आणि अजून पण आमका फॉलो नाही केला असाल तर नक्की फॉलो करा आणि प्रेम ठेवा. नुसता फॉलो करू नको, फक्त तुमच्या प्रेम ठेवा. व्हिडिओ नाही बघलास तरी चाला. अरे नाही मग ते काही लोक फॉलो करतात अनफॉलो करतात उगाच. आमची म्हणजे एवढी स्वीट फॅमिली आहे. चांगला आमचा कंटेंट आहे. काही अश्लील नाही कधी काय कधी कोणाबद्दल वाईट नाही. पॉझिटिव्ह सर्व असून पण निगेटिव्ह कमेंट करतात. तसे आमका नको. आम्ही थेंबे थेंबे तळे साचू पण आमका चांगली माणसं आमच्या फॅमिलीत हवी. कमेंट आणि होतं बिल्डिंगमध्ये थंय पण सगळी सोसायटीची माणसं चांगली. आता अनंतमध्ये गेलो थंय पण रोज सबस्क्रायबर भेटत असत. ती पण सगळी चांगली माणसं. ते पण डॅफोडिलमुळे जास्त. हां डॅफोलिन 11 नंबरमध्ये आमचे सबस्क्रायबर जास्त आहे. आणि म्हणजे असं तुमचं प्रेम ठेवा. चांगली चांगली माणसं भेटू द्या आमका. कायम असे चांगली माणसं मिळू देत. आणि चांगली माणसं आमच्या फॅमिलीत अजून जॉईंट होऊ देत. आणि 1 मिलियन आमचे लवकर पूर्ण होऊ देत. 500K जरी आमचे झाले तरी आम्ही लय खुश आहोत. आम्ही मोठा सेलिब्रेशन करू. चला बाय. व्हिडिओचं हयच आम्ही एंड करतो. आणि याचे डिटेल्स ॲड्रेस बिड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये देतो. कॉन्टॅक्ट नंबर देतो. हे नक्की येऊन तुम्ही ना नक्की येऊन करा. आणि हा येऊन ना आमका कमेंट करा कसा तुमका याचं जेवण वाटला ॲम्बियन्स कसा वाटला नक्की सांगा. चला बाय. लव यू गाईज.